बहुप्रतीक्षित असणाऱ्या मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण येत्या 2 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. जसं हे विमानतळ तयार होणार याची चर्चा सुरू झाली तेव्हापासून अनेक प्रश्न समोर उभे आहेत. यामध्ये मोपा विमानतळ अस्तित्वात आल्यावर दाबोळी विमानतळाचं काय, ते सुरू राहणार का, दाबोळी विमानतळाजवळच्या अनेकांचे रोजगार जातील का, किंवा टॅक्सीचे प्रश्न, असे अनेक छोटे मोठे प्रश्न समोर उभे होते. मात्र मोपा विमानतळ सुरू झालं तरी दाबोळी विमानतळ सुरू राहणार असं आश्वासन सरकारनं वारंवार दिलं असलं तरी दक्षिण गोव्यातल्या हॉटेल चालक आणि टॅक्सी व्यावसायिकांचा यावर अजूनही विश्वास बसत नाहीये. कारण मोपा सुरू झाल्यावर दाबोळीचं अस्तित्व हे 4 ते 5 वर्षाचं असणार अशी प्रतिक्रिया व्यावसायिकांच्याकडून ऐकू येते. दक्षिण गोव्यातल्या पर्यटनाला ऊर्जितावस्था आणण्यासाठी या विमानतळाचा मोलाचा वाटा आहे. दुसरीकडे मोपा विमानतळ उत्तर गोव्यासाठी भविष्यात वरदान ठरणार आहे. बहुतेक पर्यटन स्थळं उत्तरेत असल्यामुळं प्रवाशांना दाबोळीवर उतरून उत्तरेकडे यावं लागायचं, पण आता पर्यटकांना थेट उत्तरेत प्रवेश करता येणं शक्य आहे. आणि हे जरी सकारात्मक चित्र असलं तरी इथल्या बहुतांश प्रकल्पग्रस्तांना अजूनही भरपाई मिळालेली नाहीये. दाबोळी विमानतळ हा दक्षिण गोव्यातील आदरातिथ्य व्यवसायाचा कणा असून एकूण 6,000 टॅक्सी चालक आणि सुमारे 1,000 हॉटेल व्यावसायिकांचं भवितव्य थेट या विमानतळाशी जोडलं गेलंय. दक्षिण गोव्यातील पर्यटनाला ऊर्जितावस्था आणण्यासाठी या विमानतळाचा वाटा मोलाचा ठरलाय. मात्र ज्या दिवशी मोपा विमानतळ सुरू होईल तो दिवस दक्षिण गोव्यातील आदरातिथ्य व्यवसायाच्या शवपेटीवरचा शेवटचा खेळा ठरेल अशी थेट भीती दक्षिण गोव्यातल्या हॉटेल मालकांनी केली आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार कोविडचा फटका बसूनही एप्रिल 2021 ते मार्च 2022 या कालावधीत या विमानतळानं 51,33,000 प्रवाशांना हाताळलंय, तर 39,000 विमानांचे त्यावर दळणवळण झालंय. या विमानतळाची एकूण क्षमता 1 कोटी प्रवासी हाताळण्याची असून आतापर्यंत 8,36,000 प्रवाशांचा टप्पा त्यानं गाठलाय. तसा मोपा सुरू झाल्यानंतर दाबोळी बंद होणार हा मुद्दा आता पुन्हा एकदा वर आलाय. याचं कारण म्हणजे विमानतळ पसंत करण्यासाठी विमान कंपन्यांना दिलेली सवलत असल्याचं सांगितलं जात आहे. दाबोळी विमानतळ नौदलाकडे असल्यामुळे तो सकाळच्या वेळी बंद असतो. या उलट मोपा 24 तास खुला राहणार असल्यानं बहुतेक विमान कंपन्या मोपालाच प्राधान्य देतील. तसंच दोन्ही विमानतळांवर वेगवेगळे कर्मचारी ठेवणं विमान कंपन्यांनाही परवडणार नाही. त्यामुळे विमान कंपन्या एकाच विमानतळाला प्राधान्य देतील आणि निश्चितच हे प्राधान्य मोपा विमानतळाला असेल अशी प्रतिक्रिया दिली जाते. आता 11 डिसेंबर रोजी मोपाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. यावेळी काही लोकांच्या प्रतिक्रिया येतीलच आणि मोपासह दाबोळी बाबतीत काय निर्णय होतात हे पाहणं त्यावेळी महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे मोपाच्या येण्यानं दाबोळी पोरकं होईल का? तुम्हाला काय वाटतं? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.